बरोबर आहे का साहेब? मला अगोदर एक गोष्ट सांगा, दिशा माहिती आहे का तुम्हाला? माहित आहे? बोला. एका पोराचं नाव आहे पप्पू. काय नाव आहे? पप्पू. पोराचं नाव काय? पप्पू. ओके. पप्पू आंघोळच करत नव्हता. आता इथे डोकं आहे, बरोबर आहे का? इथं हो आहे. आता एक राहिली शिल्लक दर घ्यायची. ओके का साहेब? आता इथनं अजून एक देश होतो. बाबा एक देश ओढायला लागले देशात. नाही नाही म्हणलं पहिल्यांदा. बरं ओके का? ही कुठली दिशा आहे? ही कुठली दिशा आहे? दक्षिण. ही कुठली आहे? पूर्व. आणि ही कुठली आहे? पश्चिम. काय अडचण? ओके सगळं? बघा मग आता मी जर तुम्हाला म्हणलं उत्तर रेल्वेचं मुख्यालय तर इथं जायचं, बरोबर? दक्षिण रेल्वेचं मुख्यालय, पूर्व रेल्वेचं मुख्यालय, पश्चिम रेल्वेचं मुख्यालय, कुणाला काय अडचण आहे का? ह्या सगळ्यांचं सेंटर कुठं आहे? इथंच आहे का? इथंच आहे का? मग मी याला म्हणू शकतो का मध्य रेल्वे? म्हणू शकतो ना? सगळ्याचं मध्ये आहे ना, ते सेंटर आहे ना. ओके. आता मी असं म्हणू शकतो का उत्तर मध्य रेल्वे वडरेशी? काय अडचण आहे मला? आहे का तुला दुःख? उभिजलेश वडा, बदाम खडा, किलो खडा. ओके. दक्षिण मध्य काय अडचण? ओके सगळं कार्यक्रम. पूर्व मध्य आणि ही पश्चिम मध्य, एवढ्या रेषा वडल्या इथपर्यंत तुम्हाला काय अडचण नाही ना? आता मी तिथं बोट ठेवलंय, तुम्ही डायरेक्ट म्हणायचे कुठल्या रेल्वेचं मुख्यालय? उत्तर रेल्वे म्हणायचं. काय म्हणायचं? उत्तर. व्हेरी गुड. कुठली रेल्वे? कुठली रेल्वे? बरोबर आहे. ही कुठली? पूर्व मध्य. व्हेरी गुड. दक्षिण. पश्चिम मध्य. ही पश्चिम. आता ओके. आता अजून एक मुद्दा आहे. हे काय आहे? हे का पडले बाबा? याचा काय कार्यक्रम आहे? याचा कार्यक्रम हा बोला. याला काय म्हणायचं? ईशान्य. हा इथं नसते. दिशा बरोबर सांगितली तुम्ही, पण आपण दिशा टॉपिक शिकत नाही. बघा ह्याला कसं म्हणायचं माहिती आहे का? उत्तर पूर्व रेल्वे. ह्याला काय म्हणायचं? उत्तर. तिथे कुठलं नाव आहे, काय आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, क्लिअर करून टाकतो सगळं. ह्याला काय म्हणायचं? उत्तर पूर्व. काय अडचण आहे का? ह्याला असं नाही म्हणायचं पूर्व उत्तर म्हणायचं नाही, उत्तर पूर्व म्हणायचं. तसंच सेम ह्याला काय म्हणायचं? मग उत्तर पश्चिम. उत्तर पश्चिम म्हणायचं. काय अडचण आहे का? काय ह्याला काय म्हणतात आता? दक्षिण पूर्व. ह्या दक्षिण पश्चिम. ह्या लई जाऊन गडा इथपर्यंत काय कळलं नाही. असं काय आहे का? क्लिअर कट आहे सगळं? ओके सगळं? परत एकदा मी हात फिरवतो. फक्त मला तुम्ही हे सांगा, मुख्यालय सांगा. क्लिअर आहे सगळं? हे कुठलं आहे? उत्तर पूर्व. वेरी गुड आहे. ही कुठलं आहे? उत्तर पहिल्यांदा घ्यायचं, दक्षिण पहिल्यांदा घ्यायचं. दॅट्स इट. संपला विषय. ओके. ह्याला काय म्हणायचं? दक्षिण पश्चिम. ह्याला काय म्हणायचं? चला इथपर्यंत तुम्हाला काय अडचण? 2 मिनिटात सगळं क्लिअर होत जात आहे. हा बघा, उत्तरेला सगळ्यात महत्त्वाचं शहर कुठलं? उत्तरेला कुठलं आहे? दिल्ली. दक्षिणेला काय आहे? चेन्नई. बरोबर आहे का साहेब? पूर्वेला कुठलं शहर आहे? आणि पश्चिमेला काय आहे? मुंबई. काय प्रॉब्लेम? इथपर्यंत क्लिअर कट झालं सगळं. 4 मुख्यालय पाठ झाले आपले. उत्तर रेल्वेचं मुख्यालय म्हणजे काय म्हणायचं? दक्षिण रेल्वेचं मुख्यालय पूर्व रेल्वेचं मुख्यालय पश्चिम रेल्वेचं मुख्यालय क्लिअर कट आहे का? मध्य रेल्वेचं सीएसटी. बरोबर आहे का साहेब? सीएसटी माहिती आहे का? तुम्हाला काय अडचण येते? काय अडचण आहे का? क्लिअर कट सगळं? बोला आता. उत्तर रेल्वेचं मुख्यालय कुठं आहे? दिल्ली. दक्षिण रेल्वेचं मुख्यालय चेन्नई. पूर्व रेल्वेचं
पश्चिम रेल्वेचं मुख्यालय मुंबई. मध्य रेल्वेचं मुख्यालय सीएसटी कुठल्या रेल्वेचं मुख्यालय आहे? चेन्नई. कोलकाता. मुंबई. काय पश्चिम रेल्वे म्हणा काय तर नाव द्या. शॉर्टकट नका करू. उत्तर रेल्वेचं मुख्यालय ओके क्लिअर कट. काय अडचण? आता जर मी तुम्हाला सांगितलं हे उभी लाईन आधी क्लिअर करू, आडवी लाईन आधी करू, बरोबर आहे? बाद आणि पूर आहे सगळं. इकडे पण बाद आहे, इथं पण बाद आहे, इथं पण पूर आहे, इथं पण पूर आहे. मग इकडले इकडे येते, इकडले इकडे जाते. परीक्षेला विनाशकारी बुद्धी आठवते बरोबर. पुन्हा एक खालची इथं जाते आणि वरची इथे येते. काय लक्षात ठेवायचं? इथं अलाहाबाद आहे. उत्तर मध्य रेल्वेचं मुख्यालय कुठं आहे? एबीसीडी मध्ये ए येतं का मी पहिल्यांदा विषय कट पहिल्या कडला अलाहाबाद द्यायचे. टेन्शन घेऊन नका, सगळं पाठ मला तुमचं क्लिअर कट जो मला सगळं ओके का? बघा हे उत्तर रेल्वेचं मुख्यालय आहे अलाहाबाद. दक्षिण रेल्वे, आता दक्षिण मध्य रेल्वे व्हेरी गुड. इथं काय आहे? अलाहाबाद. इथं आहे बाद सिकंदराबाद. काय प्रॉब्लेम? बरोबर आहे का? आणि आता इथं आहे जबलपूर आणि इथं आहे हाजीपूर. असं लक्षात ठेवायचं. जी हा काय हो बरोबर ना? आज मला तुम्ही लई टेन्शन मध्ये वाटलं नाही, मला टेन्शन येणार नाही. चहा वगैरे सांगूया का? रिलॅक्स आहे का तुम्ही सगळे? वाटणं झाले काय? गौतम पाटील बोलवायचं बोलवूया का? तुमचं झालं यांचं काय बजेट आहे? गौतम पाटीलचं किती आहे? कम करता का? गौतम पाटील एकदा आलोच आपण बक्षीस उत्तर मला नाचवायला अलाहाबाद सिकंदराबाद ओके. जी हा इथं आहे जबलपूर, इथं आहे हाजीपूर. दादा बघता बघता 8-9 मुख्यालय पाठ झाले. कधी पण सुद्धा होतं, कधी विसरणार बघा ना कसं सांगतो. हा उत्तर मध्य रेल्वे पूर्व मध्य पश्चिम मध्य दक्षिण मध्य दक्षिण रेल्वे पूर्व रेल्वे उत्तर रेल्वे मध्य रेल्वे पश्चिम रेल्वे. व्हेरी गुड. सगळं विषय झालं. हलगी लावून गोष्ट यावर्षी झालं की क्लिअर. आता राहिलेले जे आहेत ते पण अशाच पद्धतीने आपण पूर्णपणे क्लिअर करणार आहोत. कोणाला काय प्रॉब्लेम? लईच अडचण आहे, लईच डोक्याला ताप आहे, तसलं काय नाही ना? बघा आता उत्तर पश्चिम रेल्वेचं मुख्यालय जे आहे उत्तर पश्चिम रेल्वे, तर उत्तर पश्चिम रेल्वेचं मुख्यालय जयपूरला. कुठं आहे? जयपूर. ओके. आणि दक्षिण पश्चिम रेल्वेचं मुख्यालय जे आहे तर ते कुठे? हुबळीला आहे ना? आहे का? आहे का? सांग ना आम्हाला. बघा तर परत दक्षिण पूर्व जे आहे तर दक्षिण पूर्व रेल्वेचं मुख्यालय सुद्धा कोलकाता आहे. दक्षिण पूर्व रेल्वेचं मुख्यालय सुद्धा कोलकाता आहे. असं एक शहराच्या शहरामध्ये 3 रेल्वेची मुख्यालय आहेत. पूर्व रेल्वेचं मुख्यालय, दक्षिण पूर्व रेल्वेचं मुख्यालय, मेट्रोचं मुख्यालय कोलकात्यालाच आहे. असा जर प्रश्न तुम्हाला आला काय करावं शिकायचे? उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय जे आहे ते कुठे? आता 8 रोजी मुख्यालय झाले का? दक्षिण किनारी आहे विशाखापट्टणम. इथं दक्षिण आहे ना, मग हे किनारा दाखवतो असा. आणि हे काय अडचण नामच बरोबर पिझ्झा ओके. दक्षिण किनारी विशाखापट्टणम. वी लिहितो बाबा वी ओके विशाखापट्टणम. आता पूर्व किनारी म्हणून असते. पूर्व किनारी ही झाला दक्षिण किनारा. पूर्व किनारा बी हाय भारताला असा हाय ना, ती भुवनेश्वर आहे. काय टेन्शन घेऊन आता आपण गोड घेऊच नका. माझा शब्द तुम्हाला पाठ असणार 18 मुख्यालय सगळं क्लिअर. मी तुम्हाला पहिली सांगितलं होतं ना
जो पण माझा क्लास विद्यार्थी सगळा टाका त्याचा इथं पाठ असणार, मग मी तू म्हणावं लागणार कुठला विषय असतो. संस्कृत शिकवायचा चालू तिला नाही, टेन्शन घेऊ नका. बघा आता पूर्व किनारी कुठे आहे हो? आता परत अजून एक बघूया, उत्तर पूर्व सीमा. इथं असं होईल का? इथं असं उत्तर पूर्व किनारी होईल का? माझ्या बांधकीवर तुला किनारा कोलकातापासूनच खाली, बरोबर कसं आहे? इथं किनारा आहे का? काय पडले बघ, तुझं नशीब बायको जवळ बसवलं नाही. उत्तर पूर्व सीमा, बरोबर आहे कसं आहे? ही काय होईल हो? सीमा अशी आहे, जी ही सीमा. ओके, हा. आणि ही लई लेट होते, ठीक आहे. गुवाहाटीला आपलं सांगोल्याचा आमदार गेलो, बरोबर आहे ना? क्लिअर आहे का? किती झाली मुख्य आता राहिलं कुठला? आता मेट्रो राहिलं बघा, आणि अजून एक राहिलं बघा, कुठलं तरी कुठलं राहिलं? 17च मुख्यालय आहेत या, अजून एक मुख्यालय राहिलं. कुठलं मुख्यालय राहिलं? सांगताय का? बरं वाटते मला, प्रश्न विचारले मी तर दक्षिण पूर्व मध्य म्हणून आहे. लक्षात येते का मी काय बोलतोय? इथं काय म्हणतो मी? उत्तर पूर्व म्हणतो त्याला. उत्तर पूर्व मध्य म्हणलं त्याला मी नाही म्हणलं. ह्याला काय म्हणलं बोलतो? त्याला दक्षिण पूर्व म्हणलं. याला दक्षिण पूर्व मध्य म्हणलं का? नाही, कारण दक्षिण पूर्व इथं आहे आणि त्याचं नाव आहे विलासपूर. काय नाव आहे? चल